रिस्क है तो इश्क है। जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ खूप जास्त खास होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम धमाकेदार बॉयज एटीट्यूड स्टेटस व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकता। तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये 250 लाईकची अपेक्षा आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि 250 लाईक नक्की पूर्ण करा। आणि आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं जे काही मटेरियल यूज केलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपली ऑफिशियल वेबसाईट CrazyEditor वर भेटून जाईल। तर त्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी सिंपली तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। ठीक आहे, ओके। तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, आता मी इथं ओपन केलं आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला इथं बीट मार्क आणि त्याच्यासोबत तुम्हाला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो, या दोन्ही प्रोजेक्टची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तर तिथून सिंपली तुम्हाला हे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर आता सर्वात पहिले तुम्हाला इथं बीट मार्क प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस येईल। तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट आहेत ते बीट मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। तर सिंपली तुम्हाला करायचं काय, सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, ऑडिओमध्ये येऊन तर मी इथं तुम्हाला जे म्युझिक दिलं आहे ते म्युझिक तुम्हाला इथं ॲड करून द्यायचं आहे। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो, हे वाला म्युझिक ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं खाली जी लेअर दिसत आहे त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि वरती तुम्हाला डिलीट वाला ऑप्शन सिलेक्ट करून ही लेअर तुम्हाला इथं डिलीट करून द्यायची आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो टेक्स्ट पेज आहे तो टेक्स्ट पेज तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। हा पेज ॲड केल्यानंतर खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला थोडं बारीक करून पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याला परफेक्टली मधोमध सेट करायचं आहे। बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर वरती एरोवाल्या आयकॉनवर क्लिक करून पुढच्या बीटवर यायचं आहे आणि इथं तुम्हाला करायचं आहे का त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सर्वात पहिला जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो, मी इथं हा वाला फोटो ॲड करतो। फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, आणि पुन्हा बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर आता सिंपली पुढच्या बीटवर यायचं आहे, जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। ठीक आहे, तर आता पुन्हा बॅक यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर मी आता इथं हा फोटो ॲडजस्ट करून दिला आहे। तर सिंपली तुम्हाला या फोटोला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे आणि पुढच्या बीटवर येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो, बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत इथं सगळे काही बीट मी तुम्हाला मार्क करून दिले आहेत। तर सिंपली तुम्हाला इथं फोटो ॲडजस्ट करायचे आहेत आणि जे काही राईट साईडला पार्ट आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, चला मित्रांनो, काय अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथं माझ्याकडे जेवढे काही फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून देतो। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार या व्हिडिओमध्ये मी इथं फोटो ॲड करून दिले आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे तर तुम्हाला इथं 4.8 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथं एक मी शॅडो पेज यूज करत आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। ठीक आहे, ओके। तर मित्रांनो, हा वाला शॅडो पेज ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा। ठीक आहे, तर बघू शकता की अशा प्रकारे मी त्याला इथं ॲडजस्ट करून दिला आहे। सिंपली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर शेवटला येऊन तुम्हाला करायचं आहे का, जर तुम्हाला इथं हे वाला जे ऑप्शन दिसतंय ते ऑप्शन सिलेक्ट करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे। ठीक आहे, आता सिंपली बॅक यायचं आहे। तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला करायचं, तुम्हाला इथं 4 सेकंदवर यायचं आहे, 4 सेकंदवर येऊन सिंपली प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुन्हा एक वेळा तुम्हाला हा वाला जो पेज आहे तो पेज ॲड करून द्यायचा आहे। हा टेक्स्ट पेज ॲड केल्यानंतर सिंपली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं बारीक करून द्यायचा आहे, पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला मी काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून देतो। ठीक आहे, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं ॲडजस्ट करून दिला आहे। बॅक यायचं आहे, सिंपली शेवटला यायचं आहे आणि शेवटला येऊन पुन्हा एक वेळा तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर आपण इथं जेवढे काही फोटो आणि त्याच्यासोबत टेक्स्ट पेन जे ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे का, तर सिंपली बॅक यायचं आहे आणि तुम्ही जो इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतला आहे त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला टेक्स्ट इफेक्ट
आणि त्याच्यासोबत 2 शेक इफेक्ट दिलेले आहेत। तर सिंपली तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला इथं टेक्स्ट पीएनजीची लेअर दिसत आहे, त्या लेअरवर क्लिक करायचं आहे। पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा आहे। ओपन केल्यानंतर सिंपली हा जो टेक्स्ट पीएनजी आपण ॲड केला आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे। इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर इथं पुढचा जो पीएनजी आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे। इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं देखील हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला सर्वात वरती सर्क्युलर रिपल नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून अशा प्रकारे डिलीट करून द्यायचा आहे। त्यानंतर तुम्हाला इथं स्विंग इफेक्टच्या खाली काही इफेक्ट दिसतील तर ते देखील तुम्हाला अशा प्रकारे इथं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून अशा प्रकारे डिलीट करून द्यायचे आहे। ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे मी 2च स्विंग आणि रेज इफेक्ट तुम्हाला इथं राहू द्यायचे आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली इथून बॅक यायचं आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचं आहे। ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत। बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे, 4.8 सेकंद धरायचा आहे। तर सिंपली वरती स्क्रॉल करायचं आहे आणि सर्वात पहिला इथं जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे आपण इथं 18 सेकंदवर टिक लावली आहे। तर तिथपर्यंत इथं जेवढे काही शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो आहेत म्हणजे कमी साईजचे फोटो आहेत त्याच्यामध्येच तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर चला मित्रांनो मी जवळपास इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो आहेत त्याच्यामध्येच मी इफेक्ट अप्लाय करून देतो। आणि हा जो मधला फोटो आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघू शकता याची जी साईज आहे ती जास्त आहे, त्याच्यामुळे या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करण्याची गरज नाही। तर बाकीचे जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, चला मित्रांनो मी जवळ 18 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी 18 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत। आणि सोबतच तुम्ही इथं बघू शकता 11 सेकंदच्या पुढे हा जो लार्ज साईजचा जो फोटो आहे तो फोटो सोडून मी बाकी सगळ्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले। तर आता त्या फोटोमध्ये देखील आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। आणखी एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर तुमचा फोन जर इफेक्ट अप्लाय करताना हँग पडत असेल तर तुम्हाला करायचं आहे का, तर आता सिंपली असं खाली स्क्रॉल करायचं आहे आणि आपण इथं जो टेक्स्ट पीएनजी ॲड केला होता तर तुम्हाला इथं वरती इथं एक डोळ्यावाला आयकॉन दिसेल, सिंपली त्यावर क्लिक करून त्याला तुम्हाला अशा प्रकारे डिसेबल करायचं आहे। आणि नंतर तुम्हाला जे काही फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत ते तुम्ही अप्लाय करू शकता, मग जेणेकरून तुमचा फोन जो आहे तो हँग पडणार नाही। ठीक आहे, आणि जेव्हा तुमचे इफेक्ट अप्लाय करून होतील तर सिंपली त्याला तुम्हाला पुन्हा एकदा एनेबल करून द्यायचा। ठीक आहे, तर सिंपली तुम्हाला पुन्हा एकदा त्यावर क्लिक करून त्याला एनेबल करून द्यायचा आहे। तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली दुसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि 11 सेकंदच्या पुढे जो लार्ज साईजचा जो फोटो होता त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे। ठीक आहे, सिंपली इफेक्टवर क्लिक करायचा आहे, 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिंपली तर मित्रांनो बघू शकता आपला फोन जो आहे तो खूप जास्त हँग होत आहे। तर सिंपली तुम्हाला करायचं आहे का, तर आता खाली स्क्रॉल करायचं आहे आणि वरती तुम्हाला जी टेक्स्टची जी लेअर दिसत आहे त्या साईडला तुम्हाला एक डोळ्याचं जे आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून त्याला तुम्हाला अशा प्रकारे इथं डिसेबल करायचं आहे। डिसेबल केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारे हा जो फोन आहे तो एकदम स्मूथली चालत आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला 18 सेकंदच्या पुढे जो सर्वात पहिला जो आपण फोटो ॲडजस्ट केला आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे, पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे, पुन्हा बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे आपण इथं शेवटला टिक लावली आहे 30 सेकंद, तिथपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो। ओके, तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे आपण जवळपास शेवटपर्यंत सगळीकडे इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय, सिंपली तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आणि आपण जो टेक्स्टमधला जो इफेक्ट डिसेबल केला होता सिंपली त्याला तुम्हाला अशा प्रकारे इथं एनेबल करून द्यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जे ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो हा वाला ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आणि पुन्हा तुम्हाला इथं फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा आहे। सिंपली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली बॅक यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे की तर वरती तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून तुम्हाला कॉपी लेअर नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि याला कॉपी करून सिंपली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आता सिंपली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे, तर ही लेअर संपत आहे तिथं यायचं आहे
आणि सिम्पली तुम्हाला करायचं काय तर पुन्हा एक वेळा त्याच ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पेस्ट लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 30 सेकंदवर यायचं आहे आणि जे काही राईट साईडला पार्ट आला असेल तर तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर इथं आपण जो टेक्स्ट PNG ॲड केला होता त्याला सिम्पली असं पकडायचं आणि त्याला वरती असं ॲडजस्ट करून द्यायचं आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली रेडी झाला आहे. तर सिम्पली वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.